8.5 कोटी रुपये खर्चून दुरुस्ती केलेल्या कोळम पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे। त्यामुळे राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या कामाच्या उच्चस्तरीय चौकशीची समिती नेमावी, क्वालिटी कंट्रोल मार्फत तपासणी व्हावी, तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचे बिल अदा करू नये। अधिकारी ठेकेदाराचे साठलोटे असून त्यांना आमदार वैभव नाईक यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप स्वाभिमानचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांनी केला। आम्ही स्वाभिमान पक्षातर्फे कोळम पुलाची पाहणी केली। गेले 3 वर्ष हे काम चालू आहे आणि या काम चालू असताना या ठिकाणचे सगळे नागरिक, शाळेतील मुलं, वाहनधारक हे सगळे त्रस्त झालेले आहेत आणि पाहणी केल्यानंतर हे पूर्ण काम बोगस झाल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे। वैभव नाईक सांगतायत आम्हाला श्रेय पाहिजे, श्रेय पाहिजे, श्रेय पाहिजे। आम्ही म्हणतो तुम्हीच श्रेय घ्या, परंतु गेल्या 3 वर्षामध्ये जे लोकांचे हाल झालेले आहेत आणि हे आता या ठिकाणी पाहणी आम्ही केली, हे बोगस काम झालेलं आहे, हे आमच्या पाहणीत आढळून आलेलं आहे। संपूर्ण आता पाहणी केल्यानंतर सिमेंट, जुन्या जंगलाला तारा या ठिकाणी दिसत आहेत, कुठेही त्याचं नियोजन नाही, प्लॅस्टर नाही, काही नाही। म्हणून आमची मागणी आहे, बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याच्यावर एक कमिटी नेमावी आणि याची संपूर्ण सखोल चौकशी करावी आणि कॉन्ट्रॅक्टरची पूर्ण हे बोगस काम झालेलं आहे, हे सगळं बोगस असल्यामुळे कमिटी नेमून क्वालिटी कंट्रोलकडे हा सगळा विषय द्यावा। यांच्या इथल्या स्थानिक लोकांवर विश्वास ठेवू नये। हे कॉन्ट्रॅक्टर आणि स्थानिक अधिकारी यांचे साठेलोटे असल्यामुळे यांचं बिल काढू नये अशी आमची मागणी आहे। या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करावी। पर्यावरणाची हानी, मँग्रोव्ह त्यांनी या ठिकाणी ते पण भरावाच्या खाली मँग्रोव्ह काढून टाकलेले आहेत आणि खरोखरच पर्यावरणाची हानी या कॉन्ट्रॅक्टरने केलेली आहे। म्हणून अशा मुजोर कॉन्ट्रॅक्टरचं बिल या सर्व गोष्टी पूर्ण झाल्याशिवाय किंवा चौकशी समिती नेमल्याशिवाय या कॉन्ट्रॅक्टरचं बिल करू नये अशी आग्रही मागणी उद्या परवा आम्ही कलेक्टरांकडे करणार आहोत। आणि या जर कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई किंवा या कॉन्ट्रॅक्टरची तपासणी झाली नाही तर यासाठी आमचं उपोषणही उद्या तहसीलदार ऑफिसच्या पुढे, जर आमच्या म्हणण्याप्रमाणे ज्याप्रमाणे आम्ही RTI पण दाखल केलं आहे आणि कागदपत्रांची पण माहिती त्या ठिकाणी मागवलेली आहे, ती पण माहिती आम्हाला लवकरात लवकर प्रशासनाने द्यावी अशी आमची प्रशासनाकडे मागणी राहील आणि या कॉन्ट्रॅक्टरबाबत कडक कारवाई या ठिकाणी या प्रशासनाने करावी अशी मागणी आपली स्वाभिमान पक्षातर्फे राहील।